माझ्या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, जर माझ्या चॅनलवर तुम्ही जर फर्स्ट टाइम असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर माझा हा व्हिडिओची माहिती तुम्हाला जर आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, माझ्या सर्व सबस्क्रायबरना तसेच नवीन शेळी पालकांना व माझ्या शेतकरी बांधवांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मी माझ्या चॅनलवर शेळी फार्मच्या संदर्भात मी माहिती देत असतो. आणि मित्रांनो, मला शेळी पालनाचा जो एक्सपिरियन्स आहे, हँड एक्सपिरियन्स म्हणतो आपण, तो मी तुम्हाला शेअर करतोय. मित्रांनो, आपल्याला मार्गदर्शन लाईफमध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारे पाहिजेत. जर मार्गदर्शन करणारे जर व्यवस्थित असेल, ज्याला आपण म्हणतो की आपल्याला गुरु पाहिजे, गुरु जर असेल मित्रांनो चांगला, तर आपण निश्चित शिष्याला व्यवस्थित मार्गदर्शन अंमलात आणून त्याला चांगल्या प्रकारे घडवता येतं. तर तशा पद्धतीने मी शेळी पालनामध्ये माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करतोय. त्याचा तुम्ही निश्चित उपयोग करून घ्याल अशी मला खात्री आहे. आणि मित्रांनो, शेळी पालनामध्ये आपल्याला जास्त करून हा एक्सपिरियन्सच अनुभवायला येतो. कारण प्रत्येक शेळीची शारीरिक स्थिती ही वेगवेगळी असते. आणि मित्रांनो, मुक्या प्राण्यांना सांभाळणं किंवा त्यांच्याकडून आपल्याला प्रोडक्शन घेणं किंवा त्यांची देखभाल करणं, ह्या गोष्टी मित्रांनो आपण जसं म्हणतो तसं एवढ्या पण सोप्या नाही आहेत. कारण कसं असतं, त्यांना समजावून घेऊन त्यांची आरोग्याची काळजी, आहार, तर त्यांचं सर्व गोष्टी, जसं की आपण डिलिव्हरी म्हणतो, आपण प्रेग्नंट गोटची किंवा जी काही त्यांची लाईफ सायकल आहे, तर ते समजवण्यासाठी आपल्याला खूप हँड एक्सपिरियन्सची गरज लागते. मित्रांनो, टेक्निकल नॉलेज आणि प्रॅक्टिकल ह्या दोन्ही गोष्टी पाहिजेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या चॅनलवर मी तुम्हाला थोडीशी प्राथमिक माहिती देतोय. कारण जो एक्सपिरियन्स आहे रिअल, तो मी नंतर येणाऱ्या सर्व चॅनलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करत राहीन. तर मित्रांनो, आज मी असाच एक टॉपिक घेऊन आलेलो आहे. आणि तोही खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि तो जर व्यवस्थित तुम्ही जर अवॉइड केले तर निश्चित शेळीपालनामध्ये तुम्हाला प्रॉफिट आहे. कारण मर्तुकीचं प्रमाण जर मित्रांनो शेळी फार्ममध्ये जर कमी केलं तर निश्चित आपल्याला प्रोडक्शनची शेळ्यांची संख्या जास्त मिळून आपल्याला विक्री जास्त करता येते. तर त्याला अनुसरून एक टॉपिक आहे फूड पॉयझन. मित्रांनो, शेळ्यामध्ये फूड पॉयझनचा हा एक प्रकार आहे. आणि शेळ्यांना फूड पॉयझन होतं म्हणजे विषबाधा होते. तर विषबाधा कशामुळे होते, त्याची कारणं काय आहेत, काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजेत, किंवा ह्या कशामुळे होतात फूड पॉयझन, तर ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला प्राथमिक नॉलेज मी तुम्हाला शेअर करतोय. तर मित्रांनो, फूड पॉयझन जे आहे, जर फूड पॉयझन जर शेळीला झालं, म्हणजे विषबाधा जर झाली, तर मित्रांनो शेळी दगावण्याची शक्यता जास्त असते. आणि बऱ्याच वेळा मित्रांनो शेळ्या दगावतात. तर आणि शेळी दगावली की मग आपलं अल्टिमेटली आपण लॉसमध्ये गेल्यासारखं आहे. तर तसं होऊ नये म्हणून, फूड पॉयझन होऊ नये म्हणून काही गोष्टी तुम्हाला मी बेसिक इन्फॉर्मेशन सांगतो. त्याच्यानंतर त्याच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं ही गोष्ट आपण फूड पॉयझन हँडल केली पाहिजे. तर मी ही सर्व माहिती या एकाशा छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. मित्रांनो, शेळ्यांना जे हिरवा चारा आपण देतो, तो हिरवा चारा आपण देताना काय करतो, आपण हिरवा चारा डायरेक्ट न देता शेळीच्या समोर आपण थोडंसं हिरवा चारा ऑब्झर्वेशन करून, म्हणजे त्याच्यावर त्या पानावर काही कीटक वगैरे आहेत का, किंवा असं काही बुरशीजन्य पदार्थ आहे का, तर हे चेक करून किंवा थोडंसं झाडून हिरवा पाला किंवा असं हे करून सेपरेट करून थोडंसं व्यवस्थित त्यातलं घाण काढून किंवा कचरा किंवा थोडंसं झाडून घेऊन हिरवा चारा मग शेळ्यांना च्या गव्हाणीमध्ये टाकला पाहिजे. किंवा तुम्ही जर कडबाकुट्टी करून घेत असाल तर सर्व व्यवस्थित म्हणजे हे करून मारून, म्हणजे कसं थोडंसं हे करून हिरवा चारा, आपली जी पेंडी असते किंवा आपण त्याला भारा म्हणतो, तो आपण झाडून घेऊन मग डायरेक्ट शेळीच्या गव्हाणीमध्ये टाकला पाहिजे किंवा कडबाकुट्टी केली पाहिजे. तर मित्रांनो, कसं असतं की शेळ्यांच्या हिरव्या चाऱ्यामध्ये किटाणू असतात आणि ते कीटक डायरेक्ट आपण शेळ्यांना जर चारा खाल्ला तर ते शेळ्या डायरेक्ट खातात कीटक.
आणि त्या जे कीटक असतात ज्याला इन्सेक्ट्स म्हणतो आपण, ते इन्सेक्ट जर पॉयझनस असतील तर ते डायरेक्ट शेळीच्या पोटामध्ये जाऊन विषबाधा होऊ शकते. तर ती काळजी मित्रांनो घेतली पाहिजे, की हिरव्या चारामध्ये ज्या आपण थोडंसं ऑब्झर्वेशन करून किंवा व्यवस्थित नीट पारखून शेळ्यांना हिरवा चारा दिला पाहिजे. तर मित्रांनो, शेळीला पहिली गोष्टमध्ये आहारामार्फत त्यांना विषबाधा होते. बऱ्याच वेळा मित्रांनो आम्ही पाहतो की बरेच जण काही वेळेला शिळं अन्न घालतात किंवा काही थोडंसं सेकंड ग्रेड म्हणता येत नाही, पण असं थोडंसं खराब झालेलं अन्न किंवा अ, अ, जे वेस्ट आहेत ते घालण्याचा शेळ्यांना प्रयत्न करतात. पण मित्रांनो तसं नाही केलं पाहिजे. कारण मेन जी विषबाधा जी आहे ती या अशा शिळ्या अन्नातूनच होत असते. तर ते होऊ नये म्हणून ही गोष्ट महत्त्वाची आहे, की शिळं अन्न किंवा शिळी कुठलीही वस्तू किंवा जी खराब झालेली आहे, बुरशीयुक्त जी आहे, ती सहसा शेळ्यांना घालू नये. आणि मित्रांनो, ज्यावेळी शेळ्या जर आपण मुक्त संचार करत असेल, तर बऱ्याच वेळा काय होतं, की शेळ्या बाहेर चरताना प्लास्टिकच्या पिशव्या, चप्पल किंवा बऱ्याच वेळा काही वेळेला लोखंडी खिळे सुद्धा खातात. तर मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे, की प्लास्टिकच्या चप्पल किंवा पिशवी किंवा कपडेसुद्धा बघा तुम्ही प्रॅक्टिकली शेळीच्या समोर बघितलं तर आपले कपडे हे सुद्धा चाटायचा प्रयत्न करतात. तर ते बऱ्याच वेळा प्लास्टिक पिशवी, चप्पल किंवा कपडे किंवा कुठला बाकीचा आहाराच्या अपोझिट जे काही खातात, त्याच्याने सुद्धा मित्रांनो शेळ्यांना विषबाधा होते. तर ह्या गोष्टीसुद्धा आपण निरीक्षण केलं पाहिजे, की त्यांना चांगल्या प्रकारे अ, अ, आहारामध्ये त्यांना दिला पाहिजे. आणि मित्रांनो अजून एक महत्त्वाचं आहे, की बऱ्याच वेळा काय करतात शेळी पालक, जे अर्धबंदिस्त किंवा जे मुक्त संचारमध्ये आहेत, तर ते ज्यावेळी शेळ्या चरायला सोडतात, तर त्यावेळी काय होतं, की बऱ्याच वेळा ते वनस्पती पाहत नाहीत, की कुठल्या वनस्पती खातात. म्हणजे ती कुठल्या टाईपची वनस्पती आहे आणि डायरेक्ट तिथं शेळ्या सोडून देतात. पण मित्रांनो तसं नाही केलं पाहिजे. आपण एक ऑब्झर्वेशन म्हणून राउंड मारून घेतला पाहिजे. कारण बऱ्याच अशा वनस्पती आहेत, की त्या विषजन्य वनस्पती असतात. म्हणजे त्यांच्यात ऑलरेडी त्या हिरव्या चाऱ्यामार्फत हिरव्या चारातच त्याच्या विष असतं, पॉइझन असतात ती काही वनस्पती. पण त्या खाल्ल्या की मित्रांनो शेळ्यांना मग फूड पॉइझन होतं, म्हणजे विषबाधा होते. तर ते सुद्धा आपण केअर केली पाहिजे, की शेळ्या ज्या चरतात किंवा जे काही खातायत आहार, ती वनस्पती आपण थोडीसं ऑब्झर्वेशन केली पाहिजे आणि मग त्यांना डायरेक्ट तिथं सोडलं पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतात, की डायरेक्ट शेळ्या चरायला सोडतात आणि बाहेर थांबतात. तसं नाही व्हायला पाहिजे. आपण ज्यावेळी तिथं चरत असतात आणि मित्रांनो मी बऱ्याच वेळा गोष्टी पाहतो, की जे न्यूज येतात, माझ्या ज्या ऑब्झर्वेशनमध्ये आहेत, तर मॅक्सिमम 80% न्यूज ह्याच आहेत. विषबाधा ज्या व्हायच्या आहेत, याचं कारण म्हणजे विष वनस्पती खाल्ल्यामुळे, हिरवी पॉइझनची वनस्पती खाल्ल्यामुळे. आणि बऱ्याच वेळा मित्रांनो कसं होतं, की काही जण आहे ना, रासायनिक खतं किंवा रासायनिक लिक्विड हिरव्या चारावर मारतात. वाढीसाठी किंवा काही कारणासाठी. तर ते काय होतं, ते रासायनिक जे खतं किंवा रासायनिक केमिकलयुक्त जे घटक हे पानावरती मारतात आणि हे करतात. मग काय होतं, आपल्याला माहिती नसतं की ती रासायनिक तिथं खतं किंवा पाणी मारलेलं आहे. आपण काय करतो डायरेक्ट तिथं आपल्याला काही माहिती नसल्यामुळे आपण तिथं काही कारणांनी त्या शेळ्या चरायला जातात आणि मग त्यांना ती फूड पॉइझन होऊ शकतं. तर ह्या गोष्टी. आणि मित्रांनो बऱ्याच वेळा म्हणतो आपण की गर गर्भदाह म्हणजे गर्भपात होतो शेळ्यांचा. तर हे सुद्धा एक कारण आहे मित्रांनो. फूड पॉइझन झाल्यामुळे सुद्धा अ, गर्भपात होऊ शकतो. तर अशा पद्धतीने गर्भपात होऊ नये म्हणून सुद्धा मित्रांनो आपल्याला शेळीला काळजी घेतली पाहिजे. म्हणजे विषबाधा नाही झाली पाहिजे. आणि मित्रांनो जर आपल्याला फूड पॉइझन जर झालं, असं जर आढळलं, तर लवकरात लवकर आपल्याला पशुवैद्यकीय डॉक्टरांशी संपर्क केला पाहिजे. आणि हे म्हणजे वैद्यकीय डॉक्टरांच्या सांगण्यावरून आपण प्रथम उपचार केले पाहिजेत. आपण कसं होतं आपल्याला माहिती नसतं, तर आपण वैद्यकीय डॉक्टरांना फोन करून प्रथम काय फर्स्ट एड करता येईल का शेळी फार्मवर? तर त्या गोष्टी माहिती करून फोनवरून किंवा त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना प्राथमिक गोष्टी विचारून आपण त्या केल्या पाहिजेत. अगदी जर शेळी म्हणजे आपण कसं स्टेजला म्हणतो, की बाबा अगदीच जास्त फूड पॉइझन झालेलं आहे. शेळीला उठता येत नाही किंवा शेळी थोडंसं ह्याच्या स्टेजमध्ये आहे. म्हणजे आपण काय म्हणतो इमर्जन्सी स्टेजमध्ये आहे. तर अशा वेळी काय करायचं डायरेक्ट आपण पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलवून त्यांना दाखवायचं. ते बऱ्याच वेळा काही वेळेला ओरल मार्फत किंवा सिरिंज मार्फत
ह्या गोष्टी तिला विषबाधेतून बाहेर काढू शकतात. तर लवकरात लवकर, पण ह्या गोष्टी लवकरात लवकर आपल्याला समजलं पाहिजे, की त्या शेळीला विषबाधा झाली पाहिजे. जर 12 तास, 24 तास किंवा 36 तासच्या पुढे जर गेली विषबाधा होऊन, तर मग ते आपल्याला कंट्रोल होत नाही. तर तसं होऊ नये म्हणून आपण प्राथमिक आपल्याला फूड पॉइझन झालं हे लगेच कळता आलं पाहिजे. आणि मित्रांनो, फूड पॉइझन झालं की काय होतं, की शेळी रक्त म्हणजे तिची हे करण्याची क्षमता संपते, प्रतिकार करण्याची क्षमता, आणि शेळीला उठायला येत नाही. शेळी म्हणजे असं झोपून राहते आणि काही खात नाही. म्हणजे विषबाधा झालेली असते ना, तर त्यामुळे तर ते आपल्याला पटकन समजलं पाहिजे पॉइझन कशामुळे झालेलं आहे. आणि मित्रांनो, पशुवैद्यकीय डॉक्टरांना सांगितलं पाहिजे, की हे फूड पॉइझन कुठल्या कारणाने झालेलं आहे. तुम्ही सांगितलं तर ते बरोबर त्याचे म्हणजे तुम्हाला आढळलं की हे आपण काहीतरी खाल्लेलं आहे, ती वनस्पती दाखवली पाहिजे, किंवा काही त्यांनी काही प्लास्टिकची पिशवी खाल्ली असेल, किंवा कपडे, किंवा काय जे काही कशामुळे जर झालं आपल्याला जर माहिती असेल, तर ते लगेच पटकन डॉक्टरांना, पशुवैद्यकीय डॉक्टरांना त्यांना सांगितलं पाहिजे. म्हणजे त्याच्याप्रमाणे ते व्यवस्थित इलाज करतील. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने जर फूड पॉइझन जर झालं तर आपल्याला या व्यवसायामध्ये लॉस आहे. तर ते होऊ नये म्हणून मित्रांनो, आपल्याला जास्त करून आहारामध्ये आपल्याला शेळीला जास्त करून व्यवस्थित चांगल्या प्रतीचं अन्न दिलं पाहिजे. म्हणजे झाडपाला जो आहे, किंवा जे काही आहारामधलं अन्न आहे ते व्यवस्थित स्वच्छ आणि काही म्हणजे बुरशी न युक्त असलेलं काही व्यवस्थित अगदी चांगल्या प्रकारे आहार दिला पाहिजे, जेणेकरून फूड पॉइझन होऊ नये म्हणून. आणि औषधोपचार म्हटलं तर मित्रांनो, सर्व औषध उपचार हे आपण आपल्या स्वतःचं काहीच हे करायचं नाही. फर्स्ट एड फक्त डॉक्टरांना विचारून घ्यायचं. बरेच वेळा डॉक्टर फोनवरनं सांगतात की अशा अशा या गोष्टी करा प्रायमरी, किंवा ह्या गोष्टी जसं की आपण म्हणतो की बऱ्याच वेळा सांगतात ते की ह्या गोष्टी करा, ह्या गोष्टी करू नका. तर त्या पद्धतीने आपण वैद्यकीय डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व गोष्टी करायच्या, आणि त्यांच्याशी संपर्कामध्ये राहून त्यांचं मार्गदर्शन आपण घ्यायला पाहिजे. आपण स्वतःचं आपल्याला जरी नॉलेज असलं तरी बऱ्याच वेळा कसं होतं की शेळी एक हेवी इमर्जन्सी स्टेजमध्ये असते, आणि आपण जर उपचार करायला गेलो तर शेळी आपल्या हातात, म्हणजे शेळी आपल्याला मरतूक होऊ शकते. तर ते तसं होऊ नये म्हणून फूड पॉइझन जर झालं असेल, तर आपल्याला आढळलं तर आपण पशुवैद्यकीय डॉक्टरांना च्या मार्गदर्शनाखाली आपण उपचार घेतले पाहिजेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फूड पॉइझन हा एक विषय शेळीपालनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटलं की आहार आतापर्यंत मी सर्व व्हिडिओचे मध्ये माझ्या चॅनलवर सगळे मी आहाराचे सर्व व्हिडिओ, हिरवा चारा, वाळला चारा या संदर्भातले व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहेत माझ्या प्लेलिस्टवर, जाऊन तुम्ही चेक करा. तर त्या पद्धतीने जर मग मला लक्षात आलं की बाबा आराम आपण सगळे देतोय, पण त्याच्यामार्फत आपल्याला फूड पॉइझन नाही व्हायला पाहिजे. तर त्याच दृष्टीनं हा एक मला टॉपिक वाटला की हा शेळीपालकांना एक आपण मार्गदर्शन करूया की ह्या फूड पॉइझन बद्दल. आणि मित्रांनो, बी फ्रँक, माझ्या शेड फार्मवर पण फूड पॉइझन झालं होतं. तर माझं उदाहरण दिलं तर ऍक्च्युली मला असं म्हणजे माझ्या केसमध्ये जर विचारला, माझ्या प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये, तर माझ्या शेळीच्या पाण्यामध्ये काहीतरी पडलं होतं मित्रांनो. आणि ते शेळीच्या पाण्याच्या काहीतरी इन्सेक्ट्स म्हणजे किडे पडले होते की काहीतरी झालं होतं, आणि त्या पाण्यामार्फत फूड पॉइझन झालं होतं. तर मित्रांनो, अजून एक हे सुद्धा मी माझे प्रॅक्टिकल तुम्हाला शेअर करतोय की शेळीला देताना पाणी सुद्धा चांगल्या प्रकारे दिले पाहिजे, जेणेकरून म्हणजे काही होऊ नये. कारण मी पण मग पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलवलं, त्यांना सलाईन लावलं. 3-4 दिवस मी काळजी घेतली मित्रांनो त्या शेळीची. पण मला तिची अशी झाली की ती लास्ट स्टेजला गेली. तर ते तसं नाही व्हायला पाहिजे. तर ते पाण्यामार्फत पण जातं मित्रांनो, आहारामध्ये आणि पाण्यामार्फत. आणि शेड फॉर्मवर आपण काळजी घेतली पाहिजे. काही लोखंडी चाटतात का, किंवा बऱ्याच वेळा काय होतं, शेळीला जर भूक लागली असेल ना खूप, तर ती काही पण चाटायचा प्रयत्न करते. तर ते करू नये म्हणून आपण एक काय करायचं की क्षारयुक्त वीट आपण आपल्या शेळी फार्मवर त्यांच्या वाड्यात ठेवायला पाहिजे, जेणेकरून त्यांचं लक्ष जे आहे चाटण्याचं, ते त्या फक्त क्षारयुक्तच वीट चाटेल, बाकीचं काही चाटणार नाही. कारण शेड फार्मवर पण आपण असं ठेवलं पाहिजे की काही स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपला गोठा जो आहे शेळीचा, तो कायम स्वच्छ ठेवला पाहिजे, जेणेकरून त्यांना हे नाही व्हायला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा मित्रांनो काय होतं की शेळीला जखमा होतात, आणि त्या जखमा व्यवस्थित आपण धुवून स्वच्छ घेतल्या पाहिजे, नाहीतर त्या सुद्धा त्या चाटायचा प्रयत्न करतात. तर ते तिथून सुद्धा फूड पॉइझन होऊ शकतं. तर ते होऊ नये म्हणून सुद्धा आपण ज्यावेळी शेळीला काही कारणाने जखम झाली असेल,
तर ती पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली पाहिजे आणि त्याच्यावर व्यवस्थित उपचार करून ते पूर्ण केलं पाहिजे. तर हे एक सुद्धा कारण विषबाधेसाठी असू शकतं. तर मला सांगण्याचा काय उद्देश आहे ह्या व्हिडिओमध्ये, की आहारामध्ये, पाण्यामुळे किंवा आपल्या गोठ्यावर या 3-4 कारणामुळे जास्त करून फूड पॉइझन होतं. तर ते होऊ नये म्हणून मित्रांनो आपल्याला काळजी घेतली पाहिजे. तर हा एक सुद्धा म्हणजे आपण म्हणतो, की हा एक आपल्याला चांगल्या प्रकारे हँडल केला पाहिजे, की फूड पॉइझन होऊ नये म्हणून किंवा शेळीला काही होऊ नये, दगावू नये म्हणून आपण या बेसिक प्रायमरी ज्या आहेत ह्या गोष्टी प्रिकॉशन म्हणून आपण घेतल्या पाहिजेत आणि त्या आपण व्यवस्थित इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी एक हा विषय घेतलेला आहे फूड पॉइझन शेळीला होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे आणि कशामुळे होतं आणि जर फूड पॉइझन झालं तर काय केलं पाहिजे. आता मी म्हटलं की फूड पॉइझन झाल्यानंतर काय केलं पाहिजे, तर प्रथम पशुवैद्यकीय डॉक्टरांना आपण फोन केला पाहिजे किंवा संपर्क केला पाहिजे. त्यांना त्याची कल्पना दिली पाहिजे आणि त्याच्या कल्पनेनुसार त्यांना फर्स्ट एड आहे ते सांगतात, तर ते फर्स्ट एड केलं पाहिजे आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून फर्स्ट एडमध्ये जर शेळी व्यवस्थित झाली तर ठीक आहे. नसेल तर मग ते लास्टला त्यांची व्हिजिट राहते आणि मग ते सलिन किंवा ओरल मार्फत त्यांचे ते उपचार करतात. तर तर अशा पद्धतीने मित्रांनो फूड पॉइझन हे आपल्याला हे व्यवस्थित हे जे आहे हे आपल्याला फूड पॉइझनचं समजावून घेतलं पाहिजे आणि कशामुळे होतं, कारणं मी सांगितलेली आहेत. त्या गोष्टी आपण अव्हॉइड केल्या पाहिजेत. आणि मित्रांनो जर मरतूक जर व्यवस्थित आपण कंट्रोल केली किंवा प्रोडक्शन आपल्याला जर जास्त घ्यायचं असेल, तर मित्रांनो हा पण एक फूड पॉइझनचा विषय त्याच्यामध्ये येतो. मित्रांनो अशा पद्धतीने मी तुम्हाला एक फूड पॉइझनच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. मित्रांनो माझी माहिती आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन असाल तर तुमचे मित्रमैत्रीण असतील तर त्यांनाही माझ्या चॅनलची माहिती द्या किंवा कोण नवीन शेळीपालक या व्यवसायामध्ये येत असेल तर त्यांनाही माझ्या चॅनलची माहिती द्या, जेणेकरून त्यांचे पुढचे होणारे काही धोके आहेत ते टळू शकतील. आणि मित्रांनो लाईफमध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारं कोणतरी पाहिजे आणि तर मार्गदर्शन जर व्यवस्थित झालं मित्रांनो तर बऱ्याच गोष्टी आपल्याला पुढच्या लॉस होणार त्या आपल्याला अवॉइड होतात. कारण जर मला माझ्या प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये जर मला पूर्वी थोडं फूड पॉइझनचं माहिती असतं तर मी माझ्याही थोडंफार अजून प्रॉफिट झालं असतं. तर ह्या पद्धतीनं थोडंसं मार्गदर्शन पाहिजे मित्रांनो. तर मी हे चॅनल माझं म्हणजे यूट्यूबवर माझं चॅनल करण्याचं कारण हेच आहे, की नवीन शेळीपालकांना त्याची माहिती मिळाली पाहिजे. अशा पद्धतीनं मी मित्रांनो इथून पुढे येणारे व्हिडिओ सुद्धा हे प्रॅक्टिकली आणि शेळी फार्मला प्रोडक्शनच्या दृष्टीनं महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. तर तेही तुम्ही बेल नोटिफिकेशन प्रेस करा, जेणेकरून येणारे पुढचे व्हिडिओची तुम्हाला तिथे नोटिफिकेशन मिळेल. आणि मित्रांनो पुन्हा एकदा माझी रिक्वेस्ट आहे, की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो या गणेश चतुर्थीच्या सेशनमध्ये तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा माझ्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो व्हिडिओला ची माहिती आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो धन्यवाद.